हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग युट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण स्लीप बेबी स्लीप या पोएमचा इंग्लिश वर्कशॉप सोडणार आहोत. सो फर्स्ट क्वेश्चन आहे सिंग द सॉन्ग. चला पटापट आपण इथे एक गाणं म्हणूया, कारण आपल्या क्वेश्चन प्रमाणे आपल्याला जायचं असतं. सो लेट्स स्टार्ट टू सिंग दिस पोएम. 3.1 स्लीप बेबी स्लीप. Sleep baby sleep, sleep baby sleep. Your father herds his sheep. Your mother shakes the little tree, from which fall pretty dream on thee. Sleep baby sleep, sleep baby sleep. Sleep baby sleep baby sleep. The heavens are white with sheep, for they are lamps, those stars so bright, and the moon's shepherd of the night. Sleep baby sleep, sleep baby sleep. Sleep baby sleep baby sleep. And I shall give thee a sheep, which with its golden plate shall be a little playfellow for thee. Sleep baby sleep, sleep baby sleep. Sleep baby sleep baby sleep. And bleat not like a sheep, or else the shepherd's angry dog will come and bite my naughty dog. Sleep baby sleep, sleep baby sleep. Sleep baby sleep baby sleep. Go out and herd the sheep. Go out, you barking black dog, go, and waken not my baby so. Sleep baby sleep, sleep baby sleep. Sleep baby sleep baby sleep. Next question आहे, find the rhyming words used in the song. Answer लिहा. Sleep, ship, trees, the, tree, the, bright night, bee, the, dog, rock, go, so. The mother in this poem uses various ideas to make the child close its eyes and sleep. Find the stanzas where the following ideas are used. So idea number 1, threaten a loving manner, प्रेमाने रागवायचं. Stanza number 4, creative a pleasant picture. Okay, stanza number 1, remove the threat and make the child feel safe. Stanza 5, describe a night in a beautiful manner. Stanza 2, and promise a gift. Stanza 3. Now the activity 4, from the group 6 to 8, list the favorite songs, poems of all group members. Make a long list by putting together all lists prepared by different groups. You may choose song or poem from any language. Now describe your favorite songs with the help of the labels given below. Note that you can select one label for a poem. For example, The Duck and the Kangaroo by Edward Lear is a funny poem as well as narrative poem. आता इथे आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही काय करायचंय, 6 ते 8 जणांचा ग्रुप तयार करायचा आहे. आता तुमच्या आवडीचे एखादी कविता किंवा गाणं तुम्ही सगळ्या ग्रुप मेंबरने काय करायचंय, एक तयार करायचंय, पण लिस्ट आउट करायचंय. म्हणजे कसं, एक लॉंग लिस्ट तयार करायची सगळ्यांनी मिळून एकदा ग्रुपमध्ये. आणि तुम्ही एखादं गाणं कुठल्या पण भाषेमध्ये निवडू शकता, मराठी, इंग्लिश, हिंदी, कोणतीही भाषा निवडा. आणि मग तुम्ही आता ते डिस्क्राईब करायचं, सांगायचं तुमचं आवडीचं गाणं त्या लेबलच्या साह्यानं. म्हणजे नेमकं तुमचं गाणं कोणतं, प्रेयर आहे, जसं की इतनी मन की शक्ती देना, किंवा पॅट्रिऑटिक सॉन्ग आहे, देशभक्तीपर गीत आहे, कोणतं गाणं आहे तुमचं ते तुम्ही सांगायचं आहे. नोट दॅट यू कॅन सिलेक्ट मोर दॅन वन लेबल फॉर अ पोएम. एका कवितेसाठी 2-3 लेबल्स लागू शकतात, पण त्या लेबलचा नेमका अर्थ काय किंवा ती कविता कोणत्या याच्या अंडर येतात ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे पटापट आपल्याला तसं पण टास्क दिलेलाच आहे की त्याला ट्रान्सलेट करा. त्याचं उत्तर मी तुम्हाला आता येते, तुम्ही लिहून घ्या. सगळ्यात पहिलं तर पॅट्रिऑटिक सॉन्ग, वन विच इन्स्पायर्स फिलिंग ऑफ प्राइड इन वन्स कंट्री. देशभक्तीपर गीत, भारत हमको जान से प्यारा है, हे गाणं या अंडर येतं. सो प्रेयर, वेन यू स्पीक टू गॉड, देवाशी केलेली प्रार्थना, इतनी शक्ती हमें देना दाता. तिसरा इन्स्पिरेशन सॉन्ग. इन्स्पिरेशनल सॉन्ग मध्ये मेकिंग यू फील होपफुल और एनकरेज, म्हणजे प्रेरणादायी गीत. रुक जाना नहीं, किंवा नेमज सिरे परत मातृभूमीला, हे देश प्रेरणादायी गीत आहेत ना हे. फोक सॉन्ग, अ सॉन्ग दॅट ओरिजिन्स इन ट्रेडिशनल पॉप्युलर कल्चर और दॅट इज रिटन इन अ सच अ स्टाईल. त्याला लोकसंगीत असं म्हणतात. जसं की गाडी,
आता गाणं आहे, गाडी चालली घुंगराची घुंगराची, असं गाणं आहे. असं लोकसंगीत कोणतं पण तुम्ही घेऊ शकता. ललबाय आहे, अ जेंटल सॉन्ग दॅट यू सिंग टू हेल्प अ चाइल्ड टू गो टू स्लीप. ललबाय. लुलूबाय नाही म्हणायचं, प्लीज नाही म्हणायचं, ललबायच म्हणायचं. खूप लोकांचं मी ऐकते की त्याला असं कसं काय म्हणू शकतात, ते ललबाय म्हणायचं. ओके, अंगाई गीत. निंबोणीच्या झाडाखाली चंद्र झोपला ग बाई. बॅलेड. बॅलेड म्हणजे काय, लॉंग सॉन्ग और पोएम दॅट टेल्स अ स्टोरी, म्हणजे पोवाडा. आपण शिवाजी महाराजांचे पोवाडे ऐकते की नाही, किती भारी वाटतं, त्याला म्हणतात बॅलेड. ओके. मार्चिंग सॉन्ग म्हणजे काय, अ सॉन्ग विथ अ स्ट्रॉंग रेग्युलर रिदम ॲज अ सॉन्ग बाय मार्चिंग ट्रूप. संचलन गीत. निर्भय मनाने किंवा आता उठव सारे राण, हे संचलन गीत आहेत. नर्सरी राईम, अ ट्रॅडिशनल पोएम और सॉन्ग फॉर यंग चिल्ड्रन, म्हणजे बालगीत. ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार किंवा ये रे ये रे पाऊस आहे, ही काय नर्सरी राईम्स आहेत. रोमॅन्टिक सॉन्ग, प्रेमगीत, म्हणजे तुम्हाला प्रेमगीत काय सांगायची, तुम्हाला भरपूर माहिती असतील. नेचर पोएम. नेचर पोएम डिस्क्राइब्स नेचर वर्ल्ड. तिसरं कविता, श्रावण मासी हर्ष मानसी, ते हे गाणं. सॅड सॉन्ग म्हणजे अनहॅपी लिरिक्स, करून गीत. ये दुनिया ये महफिल मेरे काम केले, असं काहीतरी सॅड सॉन्ग. सॉंग्स फॉर अ स्पेशल ओकेजन, विशिष्ट समारोहासाठी गाणं. गोविंदा आला रे आला. टायटल सॉन्ग म्हणजे सॉन्ग दॅट हॅज द सेम नेम ॲज द प्ले, म्युझिकल ऑर फिल्म, शीर्षक गीत. जसं की जुळून येती रेशीम गाठी, म्हणजे कोणत्याही सिरियलचं काढा ना, ते सगळे टायटल सॉन्ग आहेत. जिंगल, अ रिंगिंग साऊंड लाईक अ स्मॉल बेल्स, अ शॉर्ट सिम्पल ट्यून. ओके. जिंगल बेल जिंगल, जिंगल सॉंग्स असतात ना, ते काय म्हणतात त्याला, ऍड साठी वगैरे करतात जिंगल ट्यूनचे. नॅरेटिव्ह पोएम, इट टेल्स अ स्टोरी, कथा काव्य. आणि रिलिजियस पोएम म्हणजे रिलिजियस म्युझिक फॉर सिंगिंग, धार्मिक गीत. सो आपल्याला ते हुश्य झालेलं आहे आणि आपण आता सगळे प्रश्न इथे सोडवले आहेत. व्हिडिओ आवडला का, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.